आता नवीन वर्ष सुरू होतं 2018, तर त्यासाठी पोलिसांचे जे काम आहे मागे, जे आम्ही भरपूर जे क्रिमिनल्सबद्दल क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजचे विरुद्ध जे आमचं काम चालू होतं अजून पुढे घेऊन जायचे आहे. जे मोठे मोठे जे क्रिमिनल्स होते ते सगळे सध्या आतमध्ये आहे. काही जे सेकंड लेवल आहे त्यांच्या त्यांच्यावरही आम्ही वॉच ठेवतो आहे. त्यांची ॲक्टिव्हिटीज सोशल मीडियावर ते आपण वॉच करतो आहे, आणि त्याप्रमाणे आपण ज्यांनी जे सहभाग आहे कुठल्याही क्राईममध्ये, तर त्यांच्यावर आमची ॲक्शन चालू आहे आणि पुढेही चालू राहणार आहे, जेणेकरून ते क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजवर अंकुश अजून आणता येईल. तसेच जे बॉडी ऑफेन्सेस वगैरे आहे, बॉडी ऑफेन्सेसमध्ये जे नवीन क्रिमिनल्स जे एंटर होतात, त्या क्रिमिनल्सला एक ते आपली पोलिसिंग ॲक्टिव्हिटी आहे ते आपण करतो आहे, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, अरेस्ट वगैरे वगैरे, किंवा ज्युव्हेनाईल असेल तर त्यांनाही आपण नियमाप्रमाणे कारवाई करतो त्यांच्यावर. परंतु हे या गुन्ह्यामध्ये येऊ नये याच्यासाठी आपण जे काही एन जी ओज आहे ज्या जे ह्या क्षेत्रामध्ये काम करतात, मग त्यांना सांगून की किंवा त्यांची मदत घेऊन ते यांना कसे गुन्ह्यापासून लांब ठेवता येईल, हा एक आपण एक प्रोजेक्ट घेणार आहोत. त्याच्याबद्दल आमचं एक काम चालू आहे, ते स्पेशली एक दोन झोपडपट्टी आहे तिथे आम्ही याच्याबद्दल काम करतो आहे. जे ट्रॅफिक आहे तो एक मोठा मुद्दा होतो आहे, जर आज त्याच्यावर काम नाही केला तर तो एक मला वाटतं आहे की मोठी समस्या उद्या होऊ शकतो आहे. नाशिक शहरामध्ये अजून ट्रॅफिक अंडर कंट्रोल आहे, मग तो एक इश्यू आहे. त्याच्याबद्दल लोकांमधला लोकांच्या प्रबोधन करणे, त्यांच्या इन्व्हॉल्वमेंट, अवेअरनेस आणि एज्युकेशन याच्यासाठी, जसं एक ट्रॅफिक पार्क आहे तिथे आपण त्यांची मदत घेतो आहे, आर टी ओ डिपार्टमेंटची मदत घेतो आहे आणि भविष्यात अजून त्यांची आम्ही मदत घेऊ, जेणेकरून ट्रॅफिकबद्दल लोकांमध्ये एक सेन्सिटिव्हिटी डेव्हलप होईल, डिसिप्लिन डेव्हलप होईल आणि ते ट्रॅफिकमध्ये जे कसे चालवायचे गाडी, ते त्यांच्यामध्ये एक चांगली भावना डेव्हलप होईल. हे सगळे मुद्दे आहेत त्याच्यावर जे आम्ही पुढे काम करणार आहोत. हे जे क्राईम, क्रिमिनल्स, ट्रॅफिक आणि इतर जी समस्या आहे त्याच्याबद्दल लोकांना माझी एक रिक्वेस्ट राहील, विनंती राहील की त्यांनी समोर यायला पाहिजे. जसे जे इंटेलिजन्स जे तुम्हाला त्यांना जर काही माहिती मिळाली तर ते लगेच आमच्यासोबत शेअर केली पाहिजे. तसेच जे काही वेळेस ॲक्सिडेंट्स वगैरे होतात, तर ॲक्सिडेंट्समध्ये जो इंजर्ड आहे त्याला कसे मदत पोहोचवता येईल किंवा देता येईल याच्याबद्दल सर्वांनी विचार केला पाहिजे, कारण ॲक्सिडेंट जो झालेला त्याच्या जीव वाचवणे हा सर्वांचा प्रथम एक कर्तव्य राहायला पाहिजे. हे मी सगळ्यांना आवाहन करणार आहे. आणि जर त्यांना कुठलाही क्राईम, क्रिमिनल किंवा त्याच्याबद्दल जर इंटेलिजन्स द्यायचे, जे आमचे व्हॉट्सअप नंबर्स आहे, क्राईमचे कंट्रोलचे नंबर आहे, तसेच आमचेही नंबर्स आहे लोकांना, तर ते लगेच आमचे शेअर केला पाहिजे, जेणेकरून कुठलाही मोठा जो प्रकार आहे ते आपण थांबू शकणार.